काही ठिकाणं फक्त डोळ्यांनी पाहायची नसतात, ती मनाने अनुभवायची असतात. हा धबधबा त्याचा प्रत्येक थेंब जणू निसर्गाचं एक सुंदर गाणं गातोय. शहराच्या गोंगाटापासून दूर इथे फक्त शांतता, थंड वारा आणि निसर्गाचं अप्रतिम सौंदर्य आहे. कधीकधी आयुष्यात एवढंच पुरेसं असतं, काही क्षण स्वतःसाठी जगणं. मुंबई आणि पुण्याच्या अगदी जवळ लपलेलं एक अप्रतिम निसर्ग सौंदर्य. हा आहे वनलक्ष्मी धबधबा. कर्जत तालुक्यामधील पाषाण या गावामध्ये आहे. वांगणी रेल्वे स्टेशनपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण पावसाळ्यात स्वर्गासारखं दिसतं. हिरवीगार डोंगररांग, थंडगार वारा आणि कोसळणारा धबधबा, प्रत्येक क्षण मनाला शांत करणारा. जर तुम्ही या पावसाळ्यात एखादा सुंदर वन डे ट्रिपचा विचार करत असाल तर वनलक्ष्मी धबधबा तुमच्या यादीत नक्कीच असायला हवा.